सर्वधर्मीय सर्वमान्यवर सर्व आदरणीय बंधूंनो आणि भगिनींनो अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाही व बरकातहू। आपणा सर्वांना रमजान ईदच्या कोटी कोटी शुभेच्छा। आज आपण रमजान ईद निमित्त संक्षिप्त माहिती जाणून घेणार आहोत। खरं तर रमजान ईदची दोन वैशिष्ट्य आहेत, एक आहे रोजा आणि एक आहे कुराण। तर रोजा आपल्याला समजला आणि कुराणच्या मूलभूत शिकवणी जरी आपण जाणल्या तरी मग रमजान ईद आपल्याला समजल्यासारखं होईल। या ईदचं शास्त्रोक्त नाव ईदुल फितर आहे। त्याचा अर्थ असा आहे की फितर नावाचं एक विशेष असं दान आहे जे अगोदर अदा करावं आणि नंतरच ईदच्या नमाज करता ईदगावर यावं असे संकेत आहेत। हे दान अदा न करता जर कोणी ईदगावर येत असेल तर त्याची नमाज, त्याची ईद, त्याचे रोजे सर्व व्यर्थ आहेत। हे फितर नावाचं जे दान आहे ते कुटुंबातील हर व्यक्तीतर्फे साधारणतः 2.5 किलो ते धान्य जे ते दैनंदिन जीवनात वापरतात ते त्यांनी गोरगरिबांना अगोदर द्यावं ईदच्या अगोदर। म्हणजे साधारण एखाद्या कुटुंबात 10 व्यक्ती असतील छोटे मोठे तर पर हेड 2.5 प्रमाणे या कुटुंबातर्फे 25 किलो दान गेलं पाहिजे। त्याचं नाव फितर आहे आणि हे ईदुल फितरचं वैशिष्ट्य आहे। आता आपण त्या दोन गोष्टी पाहू, एक आहे रोजा आणि दुसरं कुराण। रोजा म्हणजे साधारणतः लोकांचा असा समज आहे की पहाटेपासून ते सूर्यास्तापर्यंत अन्न पाणी सोडणं म्हणजे रोजा, आणि हे खूप कठीण काम आहे। कठीण जरूर आहे, आता मरणाचं ऊन आहे, तहान लागते, आत्मा पाणी पाणी करतो, जीव घशात आलेला आहे, आणि अशावेळी पाणी सोडणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही। तरीसुद्धा रोजा म्हणजे निव्वळ पहाटेपासून सूर्यास्तापर्यंत अन्न पाणी सोडण्याचं नाव नाही। रोजांचा एक महान उद्देश आहे आणि तो आहे तकवा। माणसाचं संपूर्ण चारित्र्य जे आहे ते आदर्श व्हावं, ते पवित्र व्हावं, ते एक उदात्त व्हावं, हा रोजांचा उद्देश आहे। कुराणात आहे, या अय्युहल लझीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियाम कमा कुतिबा अलल लझीना मिन कबलिकुम लअल्लकुम तत्तकून। के लोकांनो, तुम्हावर रमजानचे रोजे अनिवार्य आहेत जसे अगोदरच्या लोकांवर अनिवार्य होते, आणि उद्देश हा आहे की या रोजांमुळं तुमच्यामध्ये तकवा नावाचा गुण निर्माण होईल। म्हणजे तकवा हा रोजांचा आत्मा आहे। तकवा हाच रमजानच्या रोजांचा उद्देश आहे। आता तकवा काय आहे तो जाणून घ्यायचा प्रयत्न करू। पैगंबर साहेब म्हणाले, जो रोजा ठेवूनही खोटं बोलणं आणि खोटं वागणं सोडत नाही त्याच्या निव्वळ उपासमारीची अल्लाहला भगवंताला काळी मात्र गरज नाही। म्हणजे भाऊ, तू कशाला उगच उपाशी मरतो? तुझं जर बोलणं बदलत नसेल, तुझं जर वागणं बदलत नसेल तर निव्वळ उपाशी तापाशी राहण्याला काय अर्थ आहे? पैगंबर साहेब एकदा म्हणाले की लोकांनो, याद राखा की रोजा म्हणजे पहाटेपासून सहरपासून तो इफ्तार तक म्हणजे सायंकाळपर्यंत सूर्यास्तापर्यंत अन्न पाणी सोडण्याचं नाव नाही निव्वळ। रोजा जुबान का भी है, रोजा कानों का भी है, आँखों का भी है, हाथों का भी है, पैरों का भी है। ही खूप महत्त्वाची बाब आहे। रोजांचा आत्मा कळेल। रोजा म्हणजे केवळ उपाशी तापाशी राहणं नव्हे,
रोजा जीवेचा सुद्धा आहे, डोळ्यांचा पण आहे, कानांचा पण आहे, हातापायांचा पण आहे. आणि आता आपण पाहू की हा जीवेचा रोजा काय, डोळ्यांचा रोजा काय, कानांचा, हातापायांचा रोजा काय. जीवेचा रोजा हा आहे पा की या जीवेने, इस जुबान से झूठ मत बोलो, निंदा नालस्ती करू नकोस, शिवीगाळ करू नकोस, लावालावी करू नकोस, सत्याशिवाय काही बोलू नकोस या जीवेने. हा जीवेचा रोजा आहे, जीवेचा रोजा. आणि या जीवेवर नियंत्रण साधी गोष्ट नव्हे बंधूंनो, भगिनींनो. जुबान पर कंट्रोल, जुबान का रोजा. पैगंबर साहेब म्हणाले, दोन गोष्टींची हमी तुम्ही मला द्या, मी तुम्हाला स्वर्गाची, जन्नतची वॉरंटी देतो. कोणत्या आहेत त्या दोन गोष्टी? एक आहे जुबान की वॉरंटी दो, जीवेची वॉरंटी द्या की या जीवेने सत्याशिवाय तुम्ही काही बोलणार नाही. आणि दुसरी वॉरंटी ही की तुम्ही व्यभिचार करणार नाही. दोन गोष्टी मी तुम्हाला स्वर्गाची हमी देतो. तर जीवेचा रोजा आहे, डोळ्यांचा रोजा आहे. अरे या डोळ्यांनी जगाकडं वाईट नजरेनं पाहू नको ना भाऊ, विकृत नजरेनं पाहू नको ना, प्रेमाच्या आपुलकीच्या नजरेनं पहा ना जरा. ही विकृत दृष्टी, ये नजरे बद. मला वाटतं हे जे प्रदूषण आहे ना, हे वातावरणाचं फिजिकल प्रदूषण, याच्यापेक्षा डेंजरस प्रदूषण हे व्हिज्युअल प्रदूषण आहे. लोक आया बहिणींकडं चांगल्या नजरेनं पाहायला तयार नाहीत. डोळ्यांचा पण रोजा आहे, कानांचा पण रोजा आहे, हातांचा रोजा आहे, हातांचा रोजा. ओ साहेब, टेबला घालून घेऊ नका, है ना. हातांचा रोजा आहे, या हातांनी दुधात पाणी घालू नका, तराजूमध्ये दांडी मारू नका मोजमापात, है ना. अन्याय अत्याचार करू नका या हातांनी. हातांचा रोजा आहे, या हातांनी कन्स्ट्रक्टिव्ह काम करा, रचनात्मक काम करा, सेवाभावी काम करा, नीटनेटकं मोजा, है ना. घोटाळे करू नका, हातांचा रोजा आहे. मग पायांचा पण रोजा आहे. असं एकंदरीत हे की रोजा चारित्र्य संपन्नतेचं नाव आहे, चारित्र्य संपन्नता. रोजा तकवा म्हणजे चारित्र्य संपन्नता आहे. आणि माणसाचं चारित्र्य बदलावं हा रोजांचा उद्देश आहे. दुसरी जी गोष्ट, दुसरं जे वैशिष्ट्य आहे रमजानचं, ते आहे कुराण. आणि कुराण हा शेवटचा अंतिम ईशग्रंथ आहे. अगोदरही आले ईशग्रंथ, ईश्वरीय ग्रंथ, पण कुराण या सर्व ईशग्रंथांच्या मालिकेतील शेवटचा फायनल ईशग्रंथ आहे. आणि त्याच्या ज्या शिकवणी आहेत कुराणाच्या, त्या मूलतः तीन मूलभूत तत्व आहे. तीन. नंबर एक, पहिलं तत्व आहे भगवंताची ओळख. ज्याने तुला निर्माण केलं, ज्याच्या धर्तीवर तू राहतोय, ज्याच्या हवेत तू श्वास घेतोय, ज्याने वर्षवलेलं पाणी तू पितोयस, हे फळं फुलं अन्न धान्य या साऱ्या तुझ्या गरजा जो भागवतो, हा चंद्र, हा सूर्य, हे तारे, है ना, ही अनंत सृष्टी ज्याने निर्माण केलेली आहे, ज्याच्या मालकीची आहे, त्याची ओळख, त्याचा परिचय, त्याचं ज्ञान. आज दुर्दैव हे आहे की माणूस आपल्या निर्मात्यालाच ओळखत नाही. आईच्या गर्भाशयामध्ये 9 महिने तुझी रचना ज्याने केली, तुला ज्याने घडवलं, तुला ज्याने बनवलं, हा एक एक अवयव, हे डोळे, ही जीभ, हे हृदय, ही फुफ्फुसं, हे कान, ही पचन संस्था, श्वसन संस्था, हे सारं शरीर एक एक पार्ट बनवणारा कोण आहे? आई आहे का बाप आहे? अरे तो भगवत आहे, तो अल्लाह आहे. त्याची ओळख, अल्लाची ओळख. आणि कुराण अल्लाची ओळख करून देतो या शब्दात. अल्हम्दुलिल्लाही रब्बिल आलमीन, तो साऱ्या विश्वांचा रब आहे, फक्त मुसलमानांचा रब नाही. हे महत्त्वाचं आहे. साऱ्या विश्वांचा, सकल चराचर सृष्टीचा रब आहे तो. अल्लाह फक्त मुसलमानांचा नाही, रब्बुल आलमीन आहे, रब्बुल आलमीन.
तुका म्हणे कैसी आंधळी हे जन, गेले विसरून खऱ्या देवा। तसं आज खऱ्या देवाचा विसर पडलाय। आता देव मुसलमानांचा वेगळा, ख्रिश्चनांचा वेगळा, जैनांचा वेगळा आणि बौद्धांचा वेगळा, इतर धर्मियांचा वेगळा। जेवढे समाज तेवढे देव। अज्ञान आहे, अज्ञान। आपुला तू एक देव करून घ्यावा, तिनविन जीवा सुख नवी, तुकोबांचं म्हणणं आहे। करेनाठवीसी कृपाळू देवासी, पोषितो जनाशी एकला तो। एकमेव अल्लाची ओळख, त्याचा परिचय। अल्लाह एक आहे, हिंदूंचा, मुसलमानांचा, ख्रिश्चनांचा, जैनांचा, बौद्धांचा, भारतीयांचा, इतर देशीयांचा, समस्त सकल चराचर सृष्टीचा स्वामी, मालक, धनी, शासक, ईश्वर, निर्माता एक आहे। फक्त एक कुराणात आहे, कुल हुवल्लाहु अहद, कहो अल्लाह एक आहे, एकमात्र आहे। अल्लाहुस समद, निरपेक्ष आहे तो, त्याला कोणाची गरज नाही। सर्वांना त्याची गरज आहे, सब उसके मोहताज आहे, वो किसी का मोहताज नाही। लम यलिद वलम युलद, त्याला कोणी संतती नाही भाऊ, त्याला बायका पोरं नाहीत, तो एकटा आहे, आणि त्याला मायबाप पण नाहीत। ना किसीने उसको जना, ना उसने किसी को जना। वलम यकुल लहू कुफवन अहद, तो एकमेव आहे, त्याच्या समान कुणीच नाही, तो एकमेव वकेला आहे। ही भगवंताची ओळख। दुसरं जे कुराणाचं मूलतत्व आहे ते हे आहे की मृत्यू प्रत्येकाला अटळ आहे। कुल्लु नफ्सिन जायकतुल मौत, हर जी रूह को मौत का जायका चखना आहे। नाशिवंत देह जाणार सकळ, आणि मृत्यू आला, अग्नी दिला किंवा दफन केलं, माती झाली म्हणजे खेळ संपला नाही। राख झाल्याच्या, माती झाल्याच्या पलीकडं जीवन आहे, आणि तेच शाश्वत जीवन आहे, निरंतर जीवन आहे। आणि त्या पलीकडच्या जीवनाचा मृत्यूच्या अलीकडच्या जीवनाशी घनिष्ठ संबंध आहे। तो काय आहे? तो पैगंबरांनी विशद केला, कुराणाने विशद केला। कुराणाचं म्हणणं आहे की अलीकडचं जीवन आहे ना मृत्यूच्या, ते म्हणे शेती आहे, शेती। आणि इथे स्वातंत्र्य आहे पेरण्याचं, मेहनतीचं, मशागतीचं। पेर वाटेल ते पेर, वाटेल तशी मेहनत मशागत कर। याद राख, जे पेरशील ते उगवेल, जैसा बोएगा वैसा पाएगा। आणि पैगंबरांचं, कुराणाचं हे तत्व तुकोबा आपल्या अभंगात सांगतायत। पेरी कडू जिरे आणि मागे अमृत फळे, अर्के वृक्षा केळी कैसे येती। अरे भाऊ, पेरतो कडू जिरे आणि अपेक्षा मात्र अमृत फळांची ठेवतो। रुईच्या झाडाला केळी तुझ्या बापाने पाहिल्यात का? संत कबीर म्हणतायत, बीज बोय बबूल के आम कहाँ से पाय। बी बाभळीचं पेरलं, आता तुला आंबे कुठून भेटतील? तर कुराणाचं दुसरं महत्त्वाचं तत्व की आपण सर्व आहे ना रिटर्न तिकीट घेऊन आलो तो। रिटर्न तिकीट आपल्या सर्वांना एक ना एक दिवस या मुसाफिरखान्यातून, या धर्मशाळेतून जायचं आहे। सदा सर्वदा राहण्याकरता कोणीच आलेला नाही। आता याद राखा की आपण आलो ते कडूजिरे पेरण्याकरता नाही, आग लावण्याकरता नाही, द्वेष मत्सर पेरण्याकरता नाही, प्रेम सेवा करण्याकरता, त्याग करण, आईबापांना वृद्धाश्रमात पाठवण्याकरता नाही, आईबापांचा आदर करण्याकरता घरात ठेवून, घोटाळे करण्याकरता नाही। इमाने एतबारे कमवून जोडोनिया धन, रिज के हलाल, हलालची कमाई, कष्टाची कमाई, त्याच्याकरता आपण आलेलो आहेत। बेमानी करता, लबाडे करता मुळीच हा जन्म नाही। मूर्ख आहेत, पागल आहेत ते लोक जे रुपया पैशांकरता जे आहेत ना पिसाळलेले आहेत, अक्षरशः पिसाळलेले आहेत। त्यांचे डोळे उघडतील पण तेव्हा वेळ गेलेली असेल, जेव्हा वास्तव कळेल काय ही प्रॉपर्टी संगती येणार नाही। कुराणाचं म्हणणं आहे तुझ्याबरोबर येतील तुझे कर्म, है ना, मग ते चांगले असोत की वाईट असोत। अमल, अमल से जिंदगी बनती है, जन्नत भी जहन्नुम भी, ये खाकी अपनी फितरत में, न नूरी है न नारी। हा पारलौकिक जीवनाचा संदेश कुराणाचा गाभा आहे, गाभा। वेड्या तू उत्तरदायी आहेस, याद राख मृत्यू पलीकडं गाठ तुझी त्याच्याशी आहे,
मृत्यू काळ्या दगडावरची रेग आहे आणि मेलं मातीत गेलं म्हणजे संपलं नाही, तुला जाब द्यावा लागेल जाब. एका एका कर्माविषयी एका एका घोटाळ्याविषयी तुला विचारलं जाईल. एक एक कोरोनाचं इंजेक्शन आहे ना रेमडेसिवीरचं, ज्याचा तू काळा बाजार केला त्याच्याविषयी तुला जाब द्यावा लागेल जाब. ही प्रॉपर्टी तुझ्या संगती येणार नाही. कशाला बेईमानी करतो आहे ना, का घोटाळे करतो? मृत्यू अटळ आहे, ही जीवन एक्झाम आहे, रिझल्ट अटळ आहे, तुला जाब द्यावा लागेल आणि रिझल्ट तुझ्या कर्मांवर अवलंबून असणार. एक खूप महत्त्वाचं तत्त्व आहे कुराणाचं, ते आहे विश्वबंधुत्वाचं. कुराणाची ठाम भूमिका आहे की ही सारी मानवजात जी आहे ना ती एकाच मातापित्याची संतान आहे. तुम्ही सर्व बंधू भगिनी आहात, रक्ताचं नातं आहे उभ्या मानवजातीमध्ये. म्हणूनच तर आपण पाहतोय की आता प्लाझ्मा ट्रान्सप्लांट करत आहेत, प्लाझ्मा कोरोनामध्ये एक उपचार म्हणून. आता हा प्लाझ्मा मुसलमानाचा हिंदूंना चालतो आहे, हिंदूंचा मुसलमानांना चालतो आहे, जैनांचा ख्रिश्चनांना चालतो आहे, बौद्धांचा जैनांना चालतो आहे. म्हणजे हा प्लाझ्मा हे ब्लडसुद्धा सांगतं आहे की उभ्या मानवजातीमध्ये ब्लड रिलेशन आहे, रक्ताचं नातं आहे. काळे गोरे इंग्रज भारतीय अमेरिकन चायनीज पाकिस्तानी आपण सर्व बंधू भगिनी आहोत, विश्वबंधुत्वाचं हे नातं. अवघी एकाचीचं विण तेथे कैचे भिन्ना भिन्न, तुकोबांचं म्हणणं आहे. कुराणाचं म्हणणं आहे या युहन्नास इन्ना खलकनाकुम मिन ज़करिन व उन्सा, की या इंसानो हमने पैदा किया तुम सबको एक ही मर्द और एक ही स्त्री से. तुम्ही एकाच जोडप्याची संतती आहात, एकाच मायबापाची लेकरं आहात. हा विश्वबंधुत्वाचा संदेश कुराणाचा. आणि शेवटचं तत्व आहे की जीवनाचा हा उद्देश भगवंताची अल्लाची ओळख, एकमेव अल्लाची ओळख. जीवन परीक्षा आहे, मृत्यू अटळ आहे, पलीकडं जाब द्यावा लागेल आणि जैसं जसं पेरशील तसं उगवेल. हा महान संदेश, विश्वबंधुत्वाचा संदेश जगाला सांगण्याकरता अनादिकाळापासून या धरतीवर पैगंबर आले. जगातील प्रथम मानव आदरणीय आदम अलैहिस्सलाम हे प्रथम पैगंबर पण होत, पहिले पैगंबर पण आहेत. म्हणजे याचा अर्थ असा की आपण सर्व आहोत ना, या धरतीवरची सारी मानवजात ती पैगंबरांची संतती आहे. पैगंबरांची माकडाची बंदरकी औलाद नाही, पैगंबरांची संतान आहात तुम्ही. अरे हे माकडासारखं बंदरसारखं वागणं तुला शोभत नाही वेड्या, तू हजरत सय्यदना आदम अलैहिस्सलाम या महान सत्पुरुषाची तू संतती आहेस याची जरा जाणीव ठेव. तर पहिले पैगंबर आदम अलैहिस्सलाम, त्यांच्या पश्चात वेळोवेळी पैगंबर आले जीवनाचा हा संदेश सांगण्याकरता, है ना. नोहा आले, अब्राहम आले, इसहाक आले, इस्माईल आले, मूसा आले, हारून आले, जीजस आले, येशू आले, इथपर्यंत की शेवटचे पैगंबर अंतिम पैगंबर महम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आले. पैगंबर भारतात आले, इतर सर्व देशात आले, अरबस्तानात आले. सगळ्यात कुराणाचं म्हणणं आहे वली कुल्ली कौमिन हाद, कुठलाही समाज या धरतीवर कुठल्याही काळात असा राहिला नाही की जिथे कोणी ईश संदेश देणारा संदेष्टा आला नसावा. आम्ही प्रत्येक समाजात संदेष्टा पाठवला. या समस्त पैगंबरी शृंखलेतील पैगंबर महम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे शेवटचे पैगंबर आहेत. हा ही कुराणाची मूलभूत तत्व. सबका मालिक एक नंबर, एक नंबर दोन मृत्यू अटळ गाठ त्याच्याशी जाब द्यावाच लागेल, विश्वबंधुत्वाचा संदेश. आणि हा पैगंबरीचा हा संदेश की अनेक पैगंबर आले, भाषा वेगळी, काळ वेगळा, देश वेगळा असेल पण संदेश मात्र एकच एक होता, तो काही वेगळा नव्हता. एकाच ईश्वराच्या बंदगीचा, उपासनेचा, सत्याचा, न्यायाचा, नीतीचा, विश्वबंधुत्वाचा. तर ईदनिमित्त खरं तर कुराणाचं, कुराण हे रमजान निमित्त मानवजातीला खूप महान गिफ्ट आहे अल्लाची. आणि या कुराणाची
काही मोजकी तत्व मी आपणा सर्वांसमोर ठेवली। आपल्याला नम्र विनंती आहे की आपण जरूर ज्यांची इच्छा आहे त्यांनी जीवनात एकदा तरी कुराणाचं अध्ययन करावं, ईद रमजान रोजा समजून घ्यावं। ईद निमित्त पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा।